काय पाऊस लागतोय काय? पाऊस आहे काय? ऊन आहे ऊन. नदीला काय पाणी आलं असेल? हॅलो. नाही मी आपलं पहिले जात आता ना हे आता 10-12 वर्षात ना आपण जायचं. तर तुमचे भाव जातात काय? आता आपण 10-12 वर्षात नाही 10-15 वर्ष जास्त झाली.
करते ना पहिला नाही तू तू तिथे वाडीत जातो मी असायचो पहिला. मग आता कुठं आहे कंपनीत राहिलं कुठं आहे नाही हा? आता इकडेच गावाला. आहे का अच्छा तुझं चुलतं पोलीसमध्ये आहे ना हो मग ते सुट्टी ते सुट्टी झाली का अजून आहे झाली. आता कुठे राहायला आता पनवेललाच दिव्याला आता. दिव्याला दिव्याला रे कुठे हम्म? माझी